जेव्हा मी कॉम्पिटिटर म्हणून उतरतो, माझा म्हणजे दिस इज अ चीट कोड दॅट आय एम गिव्हिंग टू ऑल ऑफ यू आर वॉचिंग. सो वेन आय एम जजिंग माय फर्स्ट 5 क्रायटेरियाज, म्हणजे माझे जे मेन पहिले 5 जे क्रायटेरियाज आहेत फोटो बघायचे त्याच्यामध्ये मग लोक तो लेसर फ्लोरिकन शोधायला इकडे तिकडे फिरण्यापेक्षा बिग मध्ये जाऊन तर काढून देतात. लोकांकडे वेळ कमी, लोकांना सगळं पटकन अचीव्ह करायचं. अवॉर्ड विनिंग शॉट्स ताबडतोब हवे. सो रॅप्टर्स आर व्हेरी शार्प इन देअर एक्सप्रेशन्स when they are alerted. माझं तरी असं म्हणणं आहे किंवा माझा असा स्ट्रॉंग बिलीफ आहे की तुम्ही कन्झर्वेशन मध्ये तेव्हाच पडावं जेव्हा तुम्हाला त्याच्याबद्दल खूप आत्मपूल येतोय. नमस्कार, जंगल एकोसच्या या पुढच्या भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. जंगल एकोसचा प्रयत्न हाच आहे की जंगलातले आणि जंगलात फिरताना बघण्याचे असे अनेक घटक जे आपल्याकडनं दुर्लक्षले जातात त्याच्याकडे थोडासा लाईमलाईट टाकावा. आणि आज आपल्याबरोबर पाहुणे आहेत अनुपम ठोंबरे. अनुपम ठोंबरे खरं तर माझा मित्र आहे, उत्तम वाईल्डलाईफ फोटोग्राफर आहे आणि अनेक वाईल्डलाईफ कॉम्पिटिशन्सचं मेंटरिंग तो करतो, जजिंग तो करतो आणि स्वतः उत्तम वाईल्डलाईफ फोटोग्राफी शिकवतो सुद्धा. आणि अनुपम अशा अनेक गोष्टींबद्दल बोललेला आहे जे कदाचित ऐकणाऱ्या अनेक वाईल्डलाईफ फोटोग्राफर्सना खटकू शकतं. सो जाणून घेऊया अनुपमला काय म्हणायचं आहे जंगल एकोसच्या ह्या पुढच्या भागात. सिन्स यू मेन्शन्ड साप आणि हार्पिंग आणि मायक्रो फोटोग्राफी, असं बरेचदा होतं किंवा असं बरेचदा Wait. We'll take this question ahead. I'll answer that tiger wala shot. येस प्लीज कंटिन्यू. So आपण हा पॉइंट घेऊयात वेर यू सेड की जो टायगर टॉप डाऊन शॉट होता. ओके, नाउ आय हॅव सीन अ फ्यू फ्रेम्स वेर द टायगर is taken, photograph is taken right from the top of the head of the tiger, and that perspective, मी हा पर्स्पेक्टिव्ह कधी आयुष्यात बघितलाच नव्हता. आणि तो पर्स्पेक्टिव्ह एका 65 वर्षाच्या काकांनी काढला होता, जे एक अत्यंत साधं इक्विपमेंट घेऊन 70-300 लेन्स वापरून त्यांनी तो काढला होता. पण तो टायगर त्यांच्या जिप्सीला इतका जवळ आला होता की त्यांनी तो उभा राहून तो शॉट असा काढला होता. हा फोटो आत्तापर्यंत मी कधी आयुष्यात कुठेही बघितला नव्हता आणि तो फोटो एक कॉम्पिटिशन जिंकून गेला, कारण तो टायगर लिटरली त्यांच्याकडे असं बघत होता. सो जेव्हा आपण हे जे ब्रेकिंग द बॅरियर्स किंवा ब्रेकिंग द कन्व्हेन्शनल रूल्स ऑफ फोटोग्राफी म्हणतो, वाईल्ड लाईफ फोटोग्राफीमध्ये हे ब्रेकिंग द बॅरियर्स किंवा ब्रेकिंग द कन्व्हेन्शनल फोटोग्राफीचे जे रूल्स आहेत हे अत्यंत सुंदर काम करतात. ओके, की तुम्ही ती, कारण तसा शॉट जर समजा कुठे नसेल किंवा क्वचित कोणीतरी काढला असेल तो लोकांसमोर परत येणं गरजेचं आहे. टायगर हेड ऑन ची आता क्रेज गेलीये खरं तर. जे लोक टायगरसाठी वेडे आहेत त्यांना ते आवडतात शॉट्स. आय डोंट रिअली नो व्हाय. म्हणजे मी तरी टायगर मागे वेडा नाहीये, पण तो हेड ऑन आला की क्या बात आहे, अरे बढिया, अरे फोट डाला तोट डाला वगैरे असे पैसा वसूल ट्रिप वसूल झाली, हे असले मी ऐकतो आहे. पण मी कालच मी किशनपूर दुधवावरनं आलोय आणि मला एकच टायगर मिळाला आणि ती आमच्या जिप्सी मागणं 2 मीटर मागणं बाहेर निघाली. ती पण आमच्याकडे डोळे फाडून बघत होती की मला माहितीच नव्हतं इथे तुम्ही उभे आहात. आम्ही तिच्याकडे डोळे फाडून बघत होतो की तू इथनं येशील, आम्हाला एक्सपेक्टेड नव्हतं. ती आम्हाला पाठ दाखवून चालत गेली आणि एका पॉइंट नंतर कॅनपी मध्ये उभं राहून तिने फक्त असा एक पलटवाला मोमेंट दिला. माझी जी पार्टिसिपंट होती माझ्याबरोबर, ती अत्यंत खुश झाली की सर मी एवढे फोटोज बघितलेत पण मला हा कॅनपी मधला हा जो जस्ट अ पार्शल लुक बॅक, की जास्त त्रास देऊ नका नाही तर मी परत येते तुमच्याकडे. दॅट इज अन अवॉर्ड विनिंग शॉट. ओके, हेच लोकांची अपेक्षा काय असते, फॉगी कॅनपी आहे, निळा लाईट आहे, त्याच्यातनं टायगर येतोय, मग तो त्याच्या कान वर आहे, शेपूट दिसतीये किंवा मग त्यांनी दात दाखवले. हेच आपण
10,000 वेळा बघितले. पण ज्या जंगलमध्ये तुम्ही जाता तिथली खासियत काय, तिथे पोर्ट्रेट्स बाहेर निघतात का, तिथे हॅबिटॅट्स बाहेर निघतात, तिथे अल्ट्रावाईड हॅबिटॅट्स निघतात का क्लोज हॅबिटॅट्स निघतात, तिथे कलर स्कीम काय, म्हणजे आता तुम्ही साल जंगलमध्ये गेले तर तुम्हाला टायगर हा पोस्ट प्रोसेसिंग मध्ये तुम्हाला थोडासा व्हायब्रन्स करणं गरजेचं असतं, कारण ती ग्रीनच्या अगेन्स्ट तुमची ऑरेंज सब्जेक्ट असतो. सो एमरेल्ड ग्रीन आपण जो म्हणतो. तुम्ही जर समजा रणथंबोर सारख्या जागी गेलात की जिथे तुमचा फॉलिएज एकदम डल आहे, धुळकट आहे, तिथे तो टायगर एकदम छान उठून दिसतो किंवा त्याचा ब्लॅकचा कॉन्ट्रास्ट वाढवणं गरजेचं असतं. सो अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत. पण जे लोकांना ते जे ट्रेडिशनल थोरा मोठ्यांनी काढलेले शॉट्स आहेत तेच रिपिटेटिव्ह करायचे असं. सो माय सजेशन और माझा उद्देश हा राहील की तुम्ही जेव्हा जाता तेव्हा तो शॉट ठेवा लक्षात, पण तुमचं काहीतरी तयार करा. की चुका होऊ देत, चुका न व्हायला काही प्रश्न नाहीये. तुमच्याकडे बराच वेळ असेल, सब्जेक्ट जर समजा कम्फर्टेबल असेल तर ट्राय ॲज मच ॲज यू कॅन. यू नेव्हर नो की तुम्ही कुठला फोटो काढून तो पोस्ट प्रोसेस कराल आणि तो कुठे जाईल आणि त्याच्यामुळे तुमचं भाग्य आपण जे म्हणतो ना फळफळून निघेल. असं वाटू शकतं दुसऱ्याला की काय बावळट शॉट काढलाय, काय याच्यात काही नाहीये. पण सो अनुपम, आता तू बोलता बोलता तुझा कॉम्पिटिशन्सच्या जजिंग पॅनलवरती असल्याचा एक्सपिरियन्स सुद्धा बोलून गेला. हाऊ इज दॅट एक्सपिरियन्स? म्हणजे वेन यू आर डुईंग वाईल्ड लाईफ फोटोग्राफी, यू आर टीचिंग वाईल्ड लाईफ फोटोग्राफी, यू आर ऑल्सो पॅरलली अ जज ऑन मेनी ऑनर्ड कॉम्पिटिशन्स ज्या भारतात कंडक्ट केल्या जातात, फोटोग्राफी कॉम्पिटिशन्स. त्यातल्या बऱ्याचशा जजिंग पॅनल्सवरती तू असतोस. तर त्यावेळेला जे फोटोग्राफ्स येतात किंवा वेगवेगळ्या स्टोरीज त्या फोटोग्राफ्समधनं तुला बघायला मिळतात, हाऊ इज दॅट एक्सपिरियन्स ॲज अ वाईल्ड लाईफ फोटोग्राफर? आर यू जस्ट जजिंग द फोटोग्राफ्स or are you also trying to learn through those photographs? I would like to know that. First, I'll answer this question, then I'll add on a little bit of more information to what you asked. Yeah. So, when I'm judging, my first 5 criteria, म्हणजे माझे जे मेन पहिले 5 जे क्रायटेरियाज आहेत फोटो बघायचे त्याच्यामध्ये एक तर स्टोरी बिहाइंड द फोटो, की नुसता टायगर हेड ऑन येण्याला काहीही स्टोरी नाही आहे. इट इज जस्ट अ ब्युटी शॉट, की एक टायगर आहे तो सरळ चालत आलाय, त्याचा तुम्ही हेड ऑन शॉट घेतलाय, ठीक आहे. सो हेड ऑन टायगर शॉट्स डोंट कम इन टू माय रडार ॲट ऑल. दुसरं, मूड ऑफ द फ्रेम. स्टोरी एक झाली, मूड झाला की बाबा लाईट कसा आहे, की तो लाईट बिल्टअप कसा केलाय. इव्हन पोस्ट प्रोसेसिंग केलेले फोटोज मला आवडतात, असं नाही की मी ते एकदम ओल्ड स्कूल. हां, सो त्याच्यावरती लाईट कसा बिल्डअप केलाय, त्याच्यावरती हेज दाखवली का, किंवा हायलाईट शॅडोचा रेशो काय दाखवलाय, डिरेक्शन ऑफ लाईट कुठे आहे. मी काही फोटो असे पण बघितलेत की दिसतंय क्लिअरली टायगरच्या डोळ्यात किंवा टायगरच्या अंगावरती हायलाईट इकडे, शॅडो इकडे, पण इकडनं लाईट सोडलेला आहे. So that doesn't go into the category of being selected, right? So this is my second criteria. Third is the sharpness of the photo, की फोटो खरंच शार्प आहे का, एस्थेटिकली करेक्ट दिसतोय का. चौथं इज द कलर्स. आता आजकाल आपल्याकडे कलर ग्रेडिंगचं खूप फॅड आलंय, की हायलाइट्स इन येल्लोज और वॉर्म्स, शॅडोज इन ब्लूज, किंवा आपण ते थोडंसं अनकन्व्हेन्शनल सिनेमॅटिक स्टाईल कलर ग्रेडिंग करायचे काही लोक प्रयत्न करतात. सो इज दॅट कलर ग्रेडिंग रिअली ते खरंच त्या फोटोला बसतंय का त्या फोटोच्या ह्याच्यामध्ये. आणि पाचवं इज अ ओव्हरऑल लुक अँड फील, की मी हा फोटो ॲज अ त्रयस्थ म्हणून बघतोय. मी मागचे 5 फोटो बघितलेत आणि हा फोटो माझ्या खरंच नजरेमध्ये भरतोय का, आणि तो मला फोटो शेवटचा फोटो बघेपर्यंत आठवतोय का. वाव. ओके, की असं आपण 10-15 फोटोज बघतो आणि आपण म्हणतो की अरे तुझा हा जो फोटो आहे ना तो फर्स्ट क्लास आहे. किती साधा फोटो असू दे, काही इश्यू नाही, पण हा फोटो फर्स्ट क्लास आहे. तो फोटो फर्स्ट क्लास का होतो? बिकॉज दॅट ब्रेक्स द बॅरियर्स ऑफ कन्व्हेन्शनल फोटोग्राफी. ओके, आता आय विल कम टू द सेकंड पार्ट. म्हणजे हा माझा एक्सपिरियन्स असतो ॲज अ जजिंग
पॅनलवरती असताना. मला असे फोटोज बिलकुल आवडत नाही की जे बर्ड झाडावर बसलाय, त्याच्याभोवती ही सारी ठिकाणी पानं आहेत आणि तो बर्ड असा इकडे तिकडे कुठेतरी भलतीकडे बघतोय. सो देर हॅज टू बी अन आय कॉन्टॅक्ट ॲटलिस्ट, किंवा त्याचा मेन जो ऍस्पेक्ट आहे त्या बर्डचा तो ऍटलिस्ट थोडासा तर दिसला पाहिजे. की आपण ओडी केफ काढतो, तर ओडी केफ मध्ये किती सारे रंग आहेत, ते सगळे रंग उठून दिसतात का? किंवा तुम्ही बॅकसाईड दाखवली तो तिभोवती खंड्या आपण म्हणतो त्याला, त्याच्या मागे काळ्या रंगात निळा रंग लपलेला असतो, तो दिसतोय का? किंवा त्याच्या शेपटीच्या वर एक जांभळा गुलाबी असा रंग असतो, तो किती चांगला आहे. सो हे असे सारे सगळे जे ऍस्पेक्ट्स असतात ते बघायला मला फोटोग्राफना आवडतं. दुसरं, जेव्हा मी ॲज अ कॉम्पिटिटर म्हणून उतरतो, म्हणजे खूप क्वचित उतरतो. दिस इज माय सेकंड कॉम्पिटिटर. रेट्रो कोलकाताची झाली ती, त्याच्यात माझा तो पिकॉक फाईटचा फोटो सिलेक्ट झाला 6 नंबरला. जेव्हा मी कॉम्पिटिटर म्हणून उतरतो, माझा म्हणजे दिस इज अ चीट कोड दॅट आय एम गिव्हिंग टू ऑल ऑफ यू आर वॉचिंग. नुसते फोटो टाकू नका, तुमची ज्युरी कोण आहे ह्याचा अभ्यास करा आणि त्या ज्युरीचं लाइकिंग काय ते समजून घ्या, त्याचं काम शोधून. आता मी जेव्हा एक INW म्हणून एक कॉम्पिटिशन होती, इंडियन वाईल्डलाईफ, ते खूप मागे लागले म्हणून मी आपलं हा भाई ठीक आहे मैं डाल देता हूँ, कोई दिक्कत नाही, मी टाकले. ते महिन्याला एक फोटो माझा लास्ट मंथच्या कलेक्शन मध्ये माझा फोटो करेक्ट सिलेक्ट झाला, जिंकलाय, त्याच्यात सिलेक्ट झालाय त्या कॅटेगरी. सो सीझन 1 जो झाला सगळ्यात पहिला, आय वॉज द विनर. पण खूप लोक हे म्हणत होते की आम्हाला माहिती होतं विनर तू होणार आहेस का, तर त्यांना असं वाटलं की सगळेच जे पॅनल आहे ते माझे मित्रांपैकीच होतं. अच्छा. पण आय नेव्हर अप्रोच देम फॉर दिस स्कीम एनी. सो मला माहिती होतं की फॉर एक्झाम्पल मेघ रॉय चौधरी, व्हॉट टाईप ऑफ फोटोग्राफी शी डज. सुधीर हसबनीस, व्हॉट टाईप ऑफ फोटोग्राफी ही डज. त्यानंतर झायन होता. I still cannot take his name. Pronounce. भयंकर डिफिकल्ट. तो होता, झायन होता. What type of photography he does. मग कोण बर्ड फोटोग्राफर आहे, कोण मॅमल फोटोग्राफर. सुधीर काका बर्ड फोटोग्राफर आहेत, ते असतील पॅनलवर, त्या ह्याच्यात मी बर्ड टाकायचो. झायन असायचा तर मी ॲनिमल टाकायचो. सो दिस इज लाईक यू ऑल्सो लर्न अ लॉट. तुम्हाला भयंकर शिकायला लागतं, शिकायला मिळतं पॅनलकडनं, आणि तुम्ही त्यांच्या रेंजमध्ये यायला तुम्हाला खूप मदत होते. आणि इव्हेंच्युअली आय वोन दॅट कॉम्पिटिशन जस्ट बिकॉज आय न्यू व्हॉट इच फोटोग्राफर काय प्रकारची फोटोग्राफी करतो किंवा त्याला कुठल्या प्रकारची फोटोग्राफी आवडते करायला. सो तुम्ही जर समजा बर्ड फोटोग्राफर असेल आणि त्याला तुम्ही सिंह किंवा झिब्रा किंवा जिराफ चिपकवणार असाल, तर ही इज नॉट रिअली इंटरेस्टेड इन टू एनिमल्स, मॅमल्स. वाय आर यू मेकिंग हिम फोर्स टू सी अ मॅमल. तो कधीच त्या इमेजला तेवढ्या ह्याच्याने अप्रिशिएट नाही करू शकणार. नीड टू पुट अ बर्ड. दिस इज अ चीट कोड. एक जवळपास कोणी सांगत नाही हाऊ टू क्रॅक दिस, बट दिस इज वन थिंग दॅट आय जनरली फॉलो. ओके. मी कॉम्पिटिशन्सला फोटोज टाकतो तेव्हा मी हा अजिबात विचार करत नाही पॅनल्स कोण आहेत किंवा काय. आय ऑब्व्हियसली लर्न अबाउट द पॅनल्स. जेव्हा कॉम्पिटिशन होते तेव्हा आय गो थ्रू द ज्युरीज आणि मग मी त्यांचं काम बघतो, त्यांचं बॉडी ऑफ वर्क, टू लर्न मोर, टू अप्रिशिएट इट. आय डू दॅट. पण अदरवाईज मी कुठल्याही कॉम्पिटिशन मध्ये फोटोज एंटर करतो तेव्हा मी पॅनलचा विचार नाही करत. मी सब्जेक्टचा विचार करतो, थीम्सचा विचार करतो की काय थीम हवी आहे त्याप्रमाणे माझा फोटो जातोय की नाही ते नाही एंटर. बट आय वुड इंटरेस्टिंगली सिन्स यू मेन्शन सम नेम्स, आता माझ्या तू नावं घेत असताना माझ्या डोक्यात सतत मोहन सरांचं नाव येतं, मोहन थॉमस सरांचं. फॅन्टॅस्टिक फोटोग्राफर, फॅन्टॅस्टिक मेंटर, अँड ही डझंट इवन चार्ज यू फॉर इट. येस, म्हणजे मला इतकं आवडतं. मोहन सरांबरोबर माझी फारशी ओळख नसताना त्यांच्याशी एक फोटो शेअर करण्याची मला ऑपॉर्च्युनिटी मिळाली आणि आय शेअर्ड अ फोटोग्राफ विथ हिम. आय रिमेंबर आय वॉज इन बांधवगड अँड आय रिअली लाईक दॅट फोटो. आणि मी त्यांच्याबरोबर तो शेअर केला. विदिन नेक्स्ट फ्यू मिनिट्स ही एडिटेड द फोटो हिमसेल्फ अँड ही सेंट इट टू मी.
की Correct. हे असं एडिट केलं तर हा अजून enhance अजून होईल. छान दिसेल. करेक्ट. आणि माझ्याकडे शब्दच नव्हते दॅट इज अ बोलायला. ट्रू आर्टिस्ट. Yeah. नो. माझ्याकडे शब्दच नव्हते Yes. बोलायला की अ फोटोग्राफर, अ लेजेंडरी फोटोग्राफर लाईक मोहन सर एडिटिंग माय फोटो ऍब्सोल्युटली. फॉर नो रिझन. ही डझंट इवन नो हू आय एम. आणि Absolutely. त्या झोनमध्ये ही सेंट इट ॲज अ थिंग. आणि काही वेळ मी त्याच्यावर रिॲक्ट नाही करू शकलो. बरं मला कळतच नव्हतं कसं रिस्पॉन्ड करू याला वगैरे. अँड देन ही आस्ट वन ऑफ माय फ्रेंड्स ज्यांच्या थ्रू तो फोटो मी पाठवला. ही आस्ट की त्याला आवडलं नाही का मी एडिट करून पाठवलेलं. आणि आय वॉज लाईक स्टंड. आय वॉज लाईक की हा मोठेपण आहे तुमचा ॲज आर्टिस्ट म्हणून. ऍब्सोल्युटली. सो सिन्स यू मेन्शन फ्यू नेम्स आणि अशी काही नावं, असे काही फोटोग्राफर्स, असे काही आर्टिस्ट आहेत की जे ना स्वतःचा सगळं मोठेपण, स्वतःचा सगळं बाजूला ठेवून शिकवायला तयार आहे. ते त्यांच्याकडे असलेलं नॉलेज अशा ओपन वाहत असतं काय. शेअर करत असतात. करेक्ट. मोहन सर इज वन One of सच them, नेम yes. विच आय फील इज ही इज माझ्यासाठी ते हा एक्सपिरियन्स इज व्हेरी पर्सनल अँड व्हेरी. त्याच्यानंतर आय हॅव कनेक्टेड इन अ व्हेरी नाईस वे विथ मोहन सर. आणि देर इज ऑलवेज शेअरिंग ऑफ थिंग्स दॅट वी डू किंवा व्ह्यूज आमचे काही गोष्टींवरचे. आय कीप शेअरिंग इट विथ हिम. आय कीप टॉकिंग विथ हिम. तुझ्या आयुष्यात असं असे कोणी मेंटर आलेत का की जे आल्यानंतर तुला असं वाटलं की यार ह्या माणसाबरोबर मला मस्त ह्या गोष्टी शेअर करतात? Okay, so again, I'll take Mohan sir's name. He'll be thrilled to listen to this. Yeah, in fact, I have plans of inviting Mohan sir Oh, on fantastic. Jungle Echoes. We Let's had, see. Yeah. yeah. So झालं असं की आम्ही भिगवणमध्ये भेटलो आणि मोहन सर न्यू मी. सो ते असं एक यंग ब्लड असतं ना. सर या अभी मेरे को बर्ड इन फ्लाइट का आउल हेड ऑन फ्लाइट मिला है, या अपना गाड़ी यहाँ पे लगा दो, वो उड़ के आपके पास आएगा तो आपको शॉट मिलेगा. आफ्टर दैट मैन हैज नेवर स्टॉप कॉलिंग मी गुरुजी. ही कॉल्स मी गुरुजी. I'll call him in front of, yes Guruji, how are you? So it starts from there. आम्ही आजच मध्ये निकालाला भेटलो होतो. इट वॉज अ व्हेरी रॅन्डम मीट. आणि ते भेटल्यानंतर मीही त्यांच्या पुढे पाया पडायला गेलो आणि तेही माझ्या पुढे पाया पडायला आले. सो वी शेअर अ व्हेरी फ्रेंडली बॉन्ड. आणि असंच लाईक मोहन सर आय गॉट इंट्रोड्यूस टू, म्हणजे हू डझंट नो धृतिमान मुखर्जी और हू डझंट नो संदेश कडूर, like epitomes of Indian wildlife photography and cinematography. But also, since you mentioned Dhritiman sir's name or Sandesh sir's name, I think it's not just wildlife photography, it's also About the conservation Absolute. aspect of it. Absolutely. I was going to come to that. Please do. So, regarding the Suni Kando meet, I got to meet them personally. So, I had never met Sandesh sir nor Dhritiman sir before. And being a part of that group, the interaction and the level of bonding was way different. So I saw a couple of documentaries made by both Sandesh sir and Dhritiman sir. आणि तिथे त्या एवढ्या मोठ्या हॉलमध्ये बसल्यानंतर I was amongst the few selected in India who are doing some फॅन्टॅस्टिक वर्क इन देअर जॉनर. आणि माझ्या डोळ्यातनं खरंच पाणी आहे. म्हणजे आय वॉज ओव्हरवेल्म्ड लुकिंग ॲट वॉट वर्क दे आर डुईंग अँड वेअर आय एम स्टँडिंग. म्हणजे असं खरंच वाटलं की मी आता कुठेच नाही आहे. फर्स्ट ऑफ ऑल धृतिमान सरांचं जे काम आहे that is more into conservation than your photography. I think photography is a byproduct of the work that he's doing. आपल्याला दिसताना खूप सुंदर दिसतात फोटोज, पण त्यांचं काम त्याच्या पुढे खूप डीप आहे. सेम संदेश सर ॲज वेल. ही इज वर्किंग ऑन द स्मॉल कॅट्स ऑफ इंडिया. त्यांची आत्ताच निलगिरीज म्हणून फिल्म निघाली. सो आम्ही त्या फिल्मचा प्रोमो होता तो आम्ही जूनमध्येच बघितलेला होता ऑलरेडी. सो अतिशय सुंदर काम आहे. आणि दीज पीपल आर लाईक दे आर लाईक सरस्वती. कायम हातातनं ज्ञान पडत असतं. यू वॉन्ट टू टेक इट, यू डोंट वॉन्ट टू टेक इट, डोंट टेक इट. बट इट्स ऑलवेज काही जरी बोललं तरी ते त्यातनं एक नवीन काहीतरी पडतं. सो पहिले जसं मी म्हटलं की आय डोंट हॅव एनी मेंटॉर्स, बट आय टेक देम ॲज लाईक हू वुड
I like to become after say 15 years or 20 years from now, not even say 5 years. हा लॉंग टर्म प्लॅन झाला, कारण त्यांनी करून ठेवलेलं काम हे हे नाही मॅच करू शकत. करेक्ट. Now, since we have touched the topic of conservation, before diving deep into it, मला विचारायला आवडेल की फोटोग्राफी करताना ॲनिमल्स आणि बर्ड्सची माहिती असणं कितपत गरजेचं आहे, त्यांचं बिहेवियर अभ्यास करणं कितपत गरजेचं आहे. हाऊ वेल शुड यू नो युअर सब्जेक्ट? बिकॉज आता टायगर्स हा खूप टॉक्ड अबाउट टॉपिक आहे, ओव्हररेटेड आहे. या, बट देर आर लेपर्ड्स. आय पर्सनली लव्ह लेपर्ड्स. इनफॅक्ट मोहन सरांचा टॉपिक निघाला. मोहन सर अँड मी सिक्रेटली डिस्कस दिस. सॉरी मोहन सर, पण वी डिस्कस दिस अ लॉट की लेपर्ड्स फोटोग्राफी करायला जास्त मजा येते. ऍब्सोल्युटली. किंवा सो नितीन जैन, बरोबर. नितीन डज फॅन्टॅस्टिक बर्ड ऍक्शन फोटोग्राफी. येस. सो हे जे आहे की तुम्हाला एखाद्या स्पेशीचा फोटोग्राफी सुरू करण्याआधी हाऊ वेल should you know the species? Yes. Or it's not necessary? Okay. So, knowing your species adds brownie points. Advantages, a lot of mistakes ज्या होऊ शकतात त्या अवॉइड होऊ शकतात if you know your subject well and you attempt to shoot them. For example, bird in flights. Okay, raptors आणि small birds याच्यामध्ये जमीन आसमान फरक आहे. सो रॅप्टर्स आर व्हेरी शार्प इन देअर एक्सप्रेशन्स वेन दे आर अलर्टेड, किंवा वेन दे सिट दे यू नो की रॅप्टर शूट करते. रॅप्टर्स म्हणजे आपले ईगल्स आहेत किंवा बर्ड्स ऑफ प्रे आपण म्हणतो, जे छोट्या पक्ष्यांना किंवा यांना मारून खातात. सो ते रिलॅक्स असतील तर ते एक पाय उचलून बसतात पर्चिंग करताना. मध्ये कुठे पर्चिंग करू शकतात तर ते झाडावरती पर्चिंग करू शकतात, ते खाली ग्राउंड जमिनीवरती बांधावरती म्हणजे आपले हे असतात त्या दगडांवरती पर्चिंग करू शकतात. तो बर्ड उडायच्या आधी त्याचे काय एक्सप्रेशन असतात किंवा तो काय करतो किंवा तो कुठल्या डिरेक्शन मध्ये उडणार आहे हे समजण्यासाठी त्या बर्डची एक हे म्हणजे आपण काय म्हणतो की तो जर समजा बर्ड मागे बघत असेल तर 90% ऑफ द टाइम्स तो पुढे उडणार आहे. आय एम जस्ट गिव्हिंग एन एक्झाम्पल. कारण तो मागे बघत असतो की मागे काही नाहीये ना, की मागणं काही येत नाही ना, तो असाच उडणार असतो. किंवा तो बर्ड आपल्याकडे बघत असतो मागे उडाला. सो तुम्ही जर समजा बर्ड इन फ्लाईट साठी तुम्ही रेडी असाल की आता हा माझ्याकडे हेड ऑन उडणार आहे आणि तो उडायच्या आधी तुम्ही शटर दाबून धरता आणि तो मागे उडतो, मागे उडाल गंडवला. ते समजण्यासाठी हे खूप, जर समजा तो बर्ड माझ्याकडे बघून उडणार असेल तर मी हात मागे घेऊन बसून राहतो की हा नॉट वर्थ ऑफ पुटिंग दॅट एफर्ट ऑफ क्लिकिंग, कारण तो मागेच उडणार आहे. करेक्ट. सो वेन वी टॉक अबाउट टायगर्स, ओके, टायगर कशा प्रकारे बिहेव करतो, किंवा टायगर जर समजा पाय चाटत असेल बसलेला असताना तर यू हॅव टू बी रेडी की तो पुढे जाऊन यॉन करणार आहे. जर समजा तुम्हाला हे माहिती नसेल, तुम्ही रिलॅक्स बसला की हा काही नाही पाय चाटत बसलाय टाइमपास बस, यू आर गोइंग टू मिस दॅट यॉन शॉट. मग यॉन मिळाला की तो द टायगर रोड इन फ्रंट ऑफ मी असा करून फोटो टाकणारे पण बरेच आहेत. येस, टायगर डझंट रोर लाईक दॅट की हा करून. There are some reasons for a tiger to roar or to make a growling noise. Yes. So maybe तो बच्चांना बोलवत असेल किंवा तो खरंच इरिटेट झाला, मग काही लोकांना तो शॉट मिळतो की ज्याला फ्लेमॅन म्हणतात, किंवा टायगर जेव्हा सेंट मार्किंग करतो मग तो अशी जीभ बाहेर काढतो, ते कशासाठी काढतो हे माहिती असेल तर तुम्हाला माहिती असतं की तो पुढे जाऊन मार्किंग करणार आहे का नाही करणार. सो अशा खूप गोष्टी आहेत की ज्याच्यामुळे तुमचे ते जे मनी शॉट जे आपण म्हणतो, मी परत मनी शॉट म्हणतोय, ते मिळतात. समजा तुम्हाला माहितीच नसेल तुम्ही काय काढताय, तुमचा सब्जेक्ट काय, तर ठीक आहे तुम्ही नॉर्मल रेग्युलर फोटोग्राफी करताय, डॉक्युमेंटेशन. पण हे जर समजा पाहिजे असेल तर तुम्हाला व्हाय आर यू कॉलिंग इट मनी शॉट्स? ओके, मनी शॉट्स म्हणजे काय? इट डझंट गिव्ह यू मनी, और
त्याच्यातनं पैसे मिळत नाहीत विकून. मनी शॉट इज लाईक तुम्ही जी इन्व्हेस्टमेंट करताय सगळ्यासाठीच. तुम्ही सफारीला जाता, तुम्ही पैसे घालवता. तुम्ही कॅमेरा घेता, तुम्ही पैसे घालवताय. तुम्ही तुमचा टाइम इन्व्हेस्ट करताय, तिथे पण तुम्ही पैसे सगळ्याच ठिकाणी तुमचे पैसे इन्व्हेस्ट होत आहेत. टू गेट सम रिटर्न ऑफ इन्व्हेस्टमेंट इन युअर एक्सपेन्सेस दॅट यू आर पुटिंग इन दॅट सफारी, तो शॉट मिळाला की आपण पैसे वसूल शॉट म्हणतो. दॅट इज मनी शॉट बेसिकली. Coming to the, since you explained some behaviors to animal behaviors बद्दल आता खूप इंटरेस्टिंगली काही काही गोष्टी बोलून गेलास. बरेचदा काही फोटोग्राफर्स ही इन्फॉर्मेशन शेअर करत नाही किंवा रॉंग प्रॅक्टिसेस होतात वाईल्ड लाईफ फोटोग्राफर्स कडनं अनेकदा. जसं की आम्ही बोलत असताना पॉडकास्टवरतीच आम्ही काही गेस्टशी बोलत असताना काही रॉंग प्रॅक्टिसेस बद्दल बोलत होतो. तर अनेक वाईल्ड लाईफ फोटोग्राफर्स हे त्यांच्या फोटोसाठी जो वाईल्ड मधला जो सब्जेक्ट आहे त्याला दगड मार, काहीतरी आवाज काढ किंवा काहीतरी डिस्टर्ब कर किंवा गाडी खूप जवळ, स्केअर द सब्जेक्ट, असे बरेच प्रकार घडतात. हे बरेचदा फोटोग्राफी कॉम्पिटिशन्स मध्ये तुम्हाला कळतात का हे प्रकार घडलेत जेव्हा तुमच्या समोर ते फोटोज येतात? कारण काही काही वेळेला इट इज व्हेरी हार्ड टू नो इट फ्रॉम द फोटोग्राफ की हे असं काहीतरी घडलंय आणि म्हणून हा फोटो मिळालाय. आणि त्यामुळे हे जे असे वाईल्ड लाईफ फोटोग्राफर्स आहेत ते ह्या अशा पद्धतीच्या प्रॅक्टिसेस वारंवार करताना दिसतात, आढळतात. काही वाईल्ड लाईफ फोटोग्राफर्स तर मला मिळालाय म्हणून सेल्फिशली इतर कुठल्या फोटोग्राफरला तो बर्ड मिळू नये म्हणून त्याला दगड मारून उडवून लावतात किंवा असे बरेच प्रकार घडतात. सो तुझं ह्याबद्दलचं काय व्ह्यू आहे? आणि ऍब्सोल्युटली ऑन पॉइंट क्वेश्चन. असं बरेच वेळा होतं की फॉर एक्झाम्पल आपण टायगर बघतो किंवा आपण डिअर बघतो एखाद्या कॅनपीमध्ये आणि आपल्याला तो कॅनपी शॉट हवा असतो, पण तो डिअर किंवा तो टायगर आपल्याकडे बघत नसतो. तो डिअर आपला बिचारा चढण्यात हे असतो आणि मग आपण गाईडला म्हणतो हे उसको देकर ना थोडा वो देखे ऊपर. तो ड्रायव्हर जिप्सीज वाजवतो किंवा असं करून कॉल देतो, फॉल्स कॉल देतो. डिअर लगेच असं होऊन बघायला लागतो ते शॉट. युअर क्वेश्चन अबाउट की तुम्हाला कॉम्पिटिशन मध्ये असे शॉट्स मिळालेले आहेत की नाही हे कळतात का? सो इट इज व्हेरी डिफिकल्ट टू अंडरस्टँड इफ दिस इज अ कोरिओग्राफ्ड शॉट. टू सम एक्सटेंट इन हर्पिंग फोटोग्राफ्स यू अंडरस्टँड, कारण काही जे गाईड्स असतात ते तो साप उचलून एखाद्या पर्चवरती ठेवतात की जो तो साप त्या पर्चवरती आयुष्यात कधीच बसत नाही. ओके. किंवा तो साप तशा पोझिशन मध्ये कधीच बसत नाही. ओके. सो ते शॉट्स एकदम ईज मध्ये करतात की हा कोरिओग्राफ शॉट आहे की मस्त पर्चवरती ग्रीन कलरचं असं मखमली काय असायला मखमली असं ते हे लावून त्याच्यावरती ते असं फॉलिएजवरती तो असा साप बसवलाय ह्याच्या हे कळून येतं. किंवा बेडकं वेगळ्या भलत्याच पानावरती बसवले, त्या पानावरती त्या पान एवढं आणि बेडूक एवढा मोठं बसेल का? कधी नाही बसत, पण असतात लोकांकडे शॉट्स. सो हर्पेटॉलॉजी मध्ये हे समजून येतं, पण इन नॅचरल बर्डिंग किंवा ह्याच्यामध्ये हे नाहीये तेवढं समजून. हा, इफ इट इज अ व्हिडिओ देन इट्स ओके, यू कॅन अंडरस्टँड दॅट की हा हे असं नाहीये, असं नाही होते. पण फोटोग्राफ्समध्ये एवढं जाणवत नाही. रिगार्डिंग रॉंग प्रॅक्टिसेस, आता ते प्रचलित झालेत. आय वुड से ते करू नयेपेक्षा ते प्रचलित केले गेलेत की फॉर एक्झाम्पल आता मी बरेच वेळा बघतो की आपण फॅन थ्रोटेड लिझार्ड काढायला जातो वाईला किंवा अशा ठिकाणी. सॉरी, साताऱ्याच्या पुढे तो जो एरिया आहे तिथे. तर मी असे बरेच सारे गाईड्स बघितलेत किंवा बरेच सारे एपिसोड्स बघितलेत की एक मेल बसलाय तिथे निवांत, दुसरा पकडून आणला आणि त्याच्यासमोर सोडला. मध्ये फाईट करतात, मध्ये फाईटचे असे शॉट्स वगैरे ते मी बघितलेलं आहे स्वतः. त्यानंतर बर्डला पण म्हणजे बर्डच्या खूप अंगावर जाणं गाडी घेऊन. भिगवणला मी हा प्रकार खूप बघितलेला आहे की 1-2-3 जे गाईड्स आहेत ते भरगाव वेगाने येतात आणि सरकन त्या बर्डच्या अंगावरच गाडी घालतात. किंवा
जमत नाही कंट्रोल करणं. त्यानंतर जिथे उतरायचं नसतं तिथे उतरून झोपून फोटोग्राफी केलेली दिसते. माझं मत असं आहे ह्याच्यावरती की वी आर नॉट पोलीस, वी कॅनॉट से एनिथिंग टू दीज काइंड ऑफ पीपल, कारण ते उलट वळून आपल्याला तुला काय करायचं रे, तुझं झालंय का फोटो, नसेल तर काढ आणि निघतं. दॅट हॅपन्स अ लॉट ऑफ टाइम्स. सो रॅदर नॉट टू गो अँड गेट युअर सेल्फ ट्रॅप्ड इन टू दीज काइंड ऑफ सिच्युएशन्स. बट वेन यू आर डुईंग फॉर एक्झाम्पल आपले पॉडकास्ट जसे आपण करतो किंवा लाईक यू आर गिव्हिंग इन्फॉर्मेशन, ह्याबद्दल बोलणं खूप महत्वाचं आहे, कारण लोकांना ते समजलं पाहिजे. ते आपण म्हणतो ना समोरनं थोबाडीत मारण्यापेक्षा येऊन कोणीतरी मागणं नकळत मारून जाणं हे जास्त शिकवणारं असतं. शालजोडीने ते हे काम हे जास्त चांगल्या प्रकारे होतं की लोकांना कळतं की जंगलमध्ये काय होतं. आता तुम्ही जर समजा एकटे असाल, एक्सक्लुझिव्ह सायटिंग असेल टायगरचं, तर बरेच वेळा टायगरला चालवलं जातं. सो त्याची एक नॅक असते त्या गाईड्स अँड ड्रायव्हर्सकडे की ते त्या ड्रायव्हरला इतकं हे करतात की तो टायगर चालत राहतो तुमच्या समोर. हेही बघितलं गेलंय. किंवा त्याला उठवून चालायला लावणं की तो टायगर बसलाय, कोणीच नाही, दुसरी जिप्सी नाही, यू आर द ओनली वन ओव्हर देअर, मग त्याला करून आवाज काढून काढून त्याला डिस्टर्ब करणं किंवा तो उठावा, त्याला ते असं चालायला लावणं. सो हे सगळे प्रकार होतात, नाही असं नाहीये. आय माइट बी टार्गेटेड फॉर दिस, बट ते बघितले पण जातात. आणि कधी कधी अननॅचरली, म्हणजे आपल्या ह्याच्यात पण नसेल, पण आपण न सांगता तो गाईड त्याच्या टिप्ससाठी ह्या गोष्टी आपल्यासाठी करू पण शकतो. व्हॉट वी कॅन डू, वी कॅन जस्ट टेल दॅट गाईड की डोंट डू दिस और लेट्स नॉट डू दिस. जेवढं मिळतंय तेवढं इट्स ओके. सो दॅट इज ओनली थिंग दॅट वी कॅन डू ॲट द मोमेंट. Just rather than pulling other people's anger on us in public, that is the answer that I have at the moment. Why I asked you this question is, मी कन्झर्वेशन साईडला येणार आहे की बरेचदा असं म्हटलं जातं, जसं आता ऋतिमान सरांबद्दल आपण बोललो की हिज कन्झर्वेशन वर्क इज आउटस्टँडिंग, बट इज ऑल्सो वाईल्ड लाईफ फोटोग्राफर. वाईल्ड लाईफ फोटोग्राफर्सनी कन्झर्वेशनसाठी कसं कॉन्ट्रीब्यूट केलं पाहिजे, कशा पद्धतीने कॉन्ट्रीब्यूट करू शकतात, ह्यातला फरक काय आहे? म्हणजे कन्झर्वेशन करण्यासाठी वाईल्ड लाईफ फोटोग्राफीची नीड खरंच आहे का एकतर, आणि दुसरं, जर मी वाईल्ड लाईफ फोटोग्राफी करतोय तर मला जर कॉन्ट्रीब्यूट करायचं आहे कन्झर्वेशनच्या एफर्टसाठी, तर आता माझ्यासाठी मी जे वेज शोधून काढले ते आय गेट असोसिएटेड विथ NGOs हू आर डुईंग कन्झर्वेशन वर्क. अशा पद्धतीने आय एम ट्राईंग टू स्प्रेड अवेअरनेस अबाउट कन्झर्वेशन, आय एम ट्राईंग टू एज्युकेट पीपल. हे माझ्या पद्धतीने मला जसं जमतंय तसं करतोच आहे. पण ॲज वाईल्ड लाईफ फोटोग्राफर, इफ आय वॉन्ट टू कॉन्ट्रीब्यूट टुवर्ड्स कन्झर्वेशन, संवर्धन करावं नेचरचं, स्पीशीजचं, आपल्या आजूबाजूच्या पर्यावरणाचं, तर काय करू शकतो वाईल्ड लाईफ फोटोग्राफर? ओके. आणि ऑल्सो आर देअर एनी प्लॅटफॉर्म्स फॉर दिस? ओके. मी जेव्हा ह्या गोष्टीकडे बघतो, म्हणजे मध्ये एक खूप गोल्डन अपॉर्च्युनिटी आली होती की जिथे आय गेट अ चान्स टू स्टे. जे आपले APCs असतात, अँटी पोचिंग कॅम्प्स असतात. सो अँटी पोचिंग कॅम्प्समध्ये राहून फायर सीझन, म्हणजे साधारणतः जेव्हा जंगलात आग लागते तेव्हा अधिक मनुष्यबळ लागतं, फ्रंटलाईन स्टाफ लागतो किंवा सपोर्ट लागतो की बाबा बूट्स द्यायचे फ्रंटलाईन वर्कर्सला, किंवा त्यांचा अन्न पाण्याचा हे करायचं आहे, किंवा त्यांना टॉर्चेस द्यायचे, किंवा व्हॉट एव्हर इट मे बी, इट कॅन बी 10 डिफरंट थिंग्स. सो असा मला एक चान्स मिळाला होता. पण एका कारणासाठी मी तो डावलला. का तर मी एक फोटोग्राफर आहे आणि माझं आत्ताचा सध्याचा उद्देश आहे की मी फोटोग्राफी करावी आणि शिकवावं. मी जर समजा कन्झर्वेशनमध्ये आलो तर माझी फोटोग्राफी राहून जाईल, हे मी एकदम उघड सांगतोय. दुसरी गोष्ट, माझा स्वभाव असा आहे की मी जर समजा त्या गोष्टीमध्ये बोट जरी घातलं तरी मी एका पॉइंटला त्यात अख्खा डुबून जातो.
सो माझं जे पुढचे 10 वर्षाचे किंवा 15 वर्षाचे जे गोल्स आहेत ते माझे राहून जातील इफ आय स्टार्ट स्टेपिंग इन टू कन्झर्वेशन. दॅट इज माय पर्सनल idea of the conservation and photography at the moment. Photography and conservation go hand in hand, no doubt. So जसं की फॉर एक्झाम्पल हेच जे आपण म्हणलं की पक्षी आणि प्राणी यांचं नैसर्गिक रित्या कसं एक प्रकारे आपण लाईफ सेव्हिंग करू शकतो. सो त्यांना लागणारे हॅबिटेट्स कसे आपण हे करू शकतो, जतन करू शकतो बेसिकली, त्याचा आपण अभ्यास करू शकतो. पहिली गोष्ट, लॉट ऑफ कोर्सेस बाय BNHS की वाईल्ड लाईफ कन्झर्वेशन किंवा नॅचरलिस्ट वर्कशॉप्स, हे जर समजा लोकांनी करायला सुरुवात केली सो त्याच्यातनं त्यांना वाईल्ड लाईफ बद्दल पण कळणार आहे आणि वाईल्ड लाईफच्या आजूबाजूने चालणाऱ्या ज्या गोष्टी आहेत की बाबा एखादं जंगल कसं चालतं हे जरी तुम्ही समजून घेतलं तर यू डिरेक्टली और इनडिरेक्टली स्टार्ट वर्किंग टुवर्ड्स कन्झर्वेशन. आता मी कन्झर्वेशन कसं करतो हे मी सांगतो, करतो मी, नाही असं नाही. सो मी जेव्हा जंगलात माझी पहिली राईड सुरू होते, मी बीन बॅग घेऊन जातो. ठीक आहे, अशा माझ्याकडे 3 ते 4 बीन बॅग्स असतात. सो मी त्याच्यात धान्य भरून नेतो आणि निघताना राईड सगळ्या संपल्या, वर्कशॉप संपलं की तिथे जे गेट जवळ जे आदिवासी लोकांची जी घरं आहेत त्याच्यात जाऊन आम्ही ते धान्य देतो, मी दान करतो. किंवा आमचा गाईड असेल, आम्हाला कळतंय की ही इज रिक्वायरिंग फूड किंवा सपोर्ट, आम्ही ते त्याला देतो. ह्याच्यातनं होतं कसं, इफ यू कीप द पीपल, जे लोक त्या जंगलाच्या अवतीभोवती काम करतात किंवा त्या जंगलाला जगवण्यासाठी काम करतात, त्यांना जर समजा तुम्ही खुश ठेवलं तर ते जंगलाला खुश ठेवणार, तिथल्या या सगळ्या इकोसिस्टमला खुश ठेवणार आहेत. तुम्ही जर समजा त्यांना सपोर्ट दिला तर ते आता फॉर एक्झाम्पल खूप साधी गोष्ट आहे की जेव्हा गव्हर्नमेंट किंवा फॉरेस्ट डिपार्टमेंट एखादं गाव, जंगलामध्ये बफर्समध्ये जी गावं असतात छोटी छोटी, ती जेव्हा रिलोकेट करायला जातात तेव्हा ते काय करतात की त्यांना जंगलाच्या बाहेर एका ठिकाणी जागा देतात, पण तिथल्या सगळ्या जे पुरुष मंडळी आहेत त्यांना जंगलाशी जोडतात, की त्यांना गाईडच्या नोकऱ्या देतात किंवा त्यांना ड्रायव्हर्स म्हणून काम दिलं जातं किंवा त्यांना फ्रंटलाईन स्टाफ. सो जे मॅन ॲनिमल कॉन्फ्लिक्ट जे पूर्वी व्हायचे ते बऱ्यापैकी कमी झालेत, कारण मॅन ॲनिमल कॉन्फ्लिक्ट कोणामध्ये होतात, हे आदिवासी किंवा जंगलाच्या बाहेरची जी लोक आहेत आणि जंगलातील प्राणी. सो तुम्ही जर समजा त्यांना जंगलाशी जोडलं, त्यांना जर समजा जंगलामधनं उत्पन्न मिळायला लागलं, ते कशाला मारतील? की ते पूर्वी डिअर मारायचे किंवा टायगर पोचिंग आता खूप तसं कमी झालंय, पण जाऊन ते काय म्हणतो आपण वाईल्ड बोर मारून आणलं खाण्यासाठी, ते होणार नाही. दुसरी गोष्ट, माझं तरी असं म्हणणं आहे किंवा माझा असा स्ट्रॉंग बिलीफ आहे की तुम्ही कन्झर्वेशन मध्ये तेव्हाच पडावं जेव्हा तुम्हाला त्याच्याबद्दल खूप आत्मपुल येतोय, कारण कन्झर्वेशन सोपं नाहीये. द मोमेंट एखादा फोटोग्राफर कन्झर्वेशनच्या दिशेने चालायला लागतो, देन ही हॅज टू कीप हिज फोटोग्राफी टू द साईड, कारण तो त्या जंगलामध्ये फोटोग्राफी करायला जाणार असतो, मग त्यांनी फोटोग्राफी करावी. बाकीच्या वेज आहेत कन्झर्वेशन करण्यासाठी, पण तो जर समजा कन्झर्वेशन करणार असेल तर मग त्यांनी कॅमेरा बाजूला ठेवावा आणि काम करावं. दोन्ही इट डझंट गो हँड इन हँड. म्हणून माझा स्वतःचा आहे की आता मला फोटोग्राफी करायची आहे. कन्झर्वेशन मध्ये तुमच्यासारखी लोक आहेतच हू वर्क इन ऑन द व्हेरी गुड स्केल विथ कन्झर्वेशन. सो तुम्हाला जर समजा काही मदत लागली किंवा हे, तर आमच्यासारखे फोटोग्राफर्स आहेत ऑलवेज मदत करायला. आणि अजून एक दुसरी गोष्ट आय वॉन्टेड टू मेन्शन की सध्या बऱ्याच साऱ्या NGOs काम करतायत, जसं आपलं रेस्क्यू आहे किंवा ग्रासलँड ट्रस्ट आहे किंवा हे आहे. सो हाऊ वी फोटोग्राफर्स कॅन हेल्प द कन्झर्वेशन NGOs दॅट आर रनिंग इज थ्रू आर फोटोग्राफ्स. की बाबा वी गॉट अ फोटोग्राफ ऑफ अ वुल्फ विच इज, और जो आता लांडगे आपण काढतो किंवा हायनाज काढतो,
सो कुठल्या एरियामध्ये मिळाला आहे, त्याच्या भोवती काही डेंजर्स आहेत का, किंवा त्याच्या भोवती गावकऱ्यांनी काही त्रास देणं सुरू केलाय का, किंवा वुल्फच्या डेन किंवा फॉक्सच्या डेनला फोटो मिळाला असेल तर त्या डेनच्या भोवती दगड दिसतोय का, की खूप मोठा दगड ठेवला आहे तो ब्लॉक करणार आहे. सो यू कॅन पास ऑन दीज काइंड ऑफ इन्फॉर्मेशन टू ऑल दीज रेस्क्यू किंवा हे सगळं. अशा प्रकारे तुम्ही कन्झर्वेशन करू शकता. किंवा एखादी वुंड दिसली अॅनिमलवरती, यू कॅन गिव्ह दॅट फोटो टू द फॉरेस्ट डिपार्टमेंट, टेल दॅट हे माझं रेकॉर्ड आहे. मी आता पन्नाला जाऊन आलो. पन्नाला तिथे एक तिलकधारी नावाचा मेल आहे 243. त्याला तिलकधारी अशासाठीच म्हणतात कारण त्याच्या इथे कायम तो घायाळच असतो. सो त्याला आता एवढी डीप एक वुंड आहे. सो तो फोटो आता मिळाला आहे. तर तो फोटो मी फॉरेस्ट डिपार्टमेंटला जाऊन स्वतःनी देऊन टाकला की हा फोटो याच्या इथे वुंड आहे, यू जस्ट हॅव अ लुक ॲट इट. दिस इज माय जॉब की आय एम गिव्हिंग दिस डेटा टू यू. सो अशा प्रकारे किंवा एखादा व्हेरी रेअर स्पीशी तुम्हाला मिळाली जंगलात, किंवा बा बॅजर मिळाला, किंवा येलो थ्रोटेड मार्टिन मिळाला, सो यू जस्ट गो अँड अपडेट देम की हे सायटिंग झालेलं आहे, सो दॅट दे ऑल्सो नो की आपल्या जंगलात काहीतरी नवीन मिळायला सुरुवात झाली. सो दीज आर सम वेज इन विच आय कॉन्ट्रीब्युट. अगदी खारीचा वाटा असेल मे बी, दिस इज द वे. पण हा खूप गरजेचा आहे. बरेचसे टुरिस्ट ते कन्फ्युज्ड असतात की आम्ही कसं कॉन्ट्रीब्युट करू. सो इट्स गुड दॅट यू शेअर्ड की ते फॉरेस्ट डिपार्टमेंट्सला डिरेक्टली जाऊन शेअर करू शकतात. आणखी एक मुद्दा मगाशी मिस आउट झाला, तो म्हणजे हाईड फोटोग्राफी. बर्ड फोटोग्राफी करताना इट्स अ व्हेरी पॉप्युलर फेनॉमेना दॅट पीपल प्रेफर डुईंग हाईड फोटोग्राफी. सो व्हॉट आर युअर व्ह्यूज? माझे व्ह्यूज मी तुला तुझं व्ह्यूज सांगितल्यानंतर मी शेअर करेन. ओके, देर आर 2 types of hides. One is I would say that it is a feeded hide, and one is a unfeeded hide. The feeded आणि unfeeded मध्ये मी थोडासा फरक समजावून सांगतो. बेसिकली हाईड काय असते ते मी सांगतो. हाईड म्हणजे एक एरिया असतो, तिथल्या मे गाईड और हाईड वाला असं आपण त्याला उद्देशू. ही कॅन बी एनीबडी. आय कॅन ऑल्सो बी अ हाईड ओनर, यू कॅन ऑल्सो बी अ हाईड ओनर, एव्हरीबडी हिअर कॅन बी अ हाईड ओनर. सो तो एक एरिया त्याचा अभ्यास करतो आणि तो बघतो की त्या एरियामध्ये कुठले कुठले पक्षी येतात किंवा येऊ शकतात. मग तो तिथे एक असं स्ट्रक्चर बनवतो ज्यात लोक बसू शकतात. त्याच्या पुढे एक फट असते, त्याच्यानंतर कॅमेरे बाहेर येतात आणि तुम्ही बसून निवांत ते पक्षी आले की तुम्ही त्यांचे पर्चवरती फोटो काढता. आता फीडेड हाईड म्हणजे जर समजा तुमच्यापैकी कोणी गणेश गुडीला गेला असेल तर तिथे धान्य टाकतात. आय हेट दोज काइंड ऑफ हाईड्स. कारण तुम्ही तिथे पक्ष्यांची स्वतः जाऊन खाणं गोळा करायची टेंडन्सी तुम्ही मारून टाकताय. सो पक्षी बाय डिफॉल्ट तिथे येणारच आहेत. तिथले अवतीभोवती जवळपास सगळे पक्षी तुमच्यावर डिपेंडंट आहेत. एकदा तुम्ही ती हाईड बंद केली ते मरून जाणार आहेत. इट्स सेम की तुम्ही वाघ घरी आणला आणि त्याला खायला घातलं रोज, तो वाघ हंट करणं सोडून देईल. सो फीडेड हाईड्स आय एम व्हेरी मच अगेन्स्ट देम. अनफीडेड हाईड की जिथे पक्षी स्वतःहून येत आहेत, त्यांना तिथे अन्न मिळत नाही पण त्यांना तिथे पाणी मिळत आहे, की बाबा पाण्यात उडी मारली, थोडं आंघोळ बिंघोळ केली, परत पर्चवरती येऊन बसले, निघून गेले. सो असे हाईड्स आर व्हेरी गुड हाईड्स. म्हणजे आय वुड से की तिथे लोकांना फोटोग्राफी पण करता येते, पक्ष्यांना एक सेफ हेवन किंवा आपण म्हणतो ओएसिस पण मिळतंय. सो माझं असं आय एम नॉट अगेन्स्ट हाईड फोटोग्राफी, पण हा एक तेवढा फरक आहे की फीडेड आणि अनफीडेड. सिन्स यू मेन्शन बोथ दिस टाइप्स, अनफीडेड आणि फीडेड, जे बरेचदा नॅचरल आर्टिफिशियल असं म्हणतात लोक. करेक्ट. मला एक आणखी याच्यात ऍड करावं असं वाटतं की आय फील की फक्त तुमच्या फोटोग्राफीसाठी किंवा फक्त तुमच्या व्हिडिओसाठी यू आर अल्टरिंग द बिहेवियर ऑफ द बर्ड्स. त्यांचं नॅचरल, एखादी स्पेशी दुसऱ्या स्पेशी बरोबर भांडत जरी नसेल नॅचरल वर्ल्ड मध्ये, तरी ती तुमच्या हाईडवरती येऊन जर भांडायला लागले आणि तुम्हाला ते ऍक्शन फोटोज मिळत आहेत आणि तुम्ही ते पब्लिश करताय किंवा कॉम्पिटिशन्सला देताय, यू आर काइंड ऑफ मॅनिप्युलेटिंग देअर बिहेवियर. म्हणजे जसं उद्या जर आपल्या एखाद्याच्या प्लेजरसाठी आपण माणसं एकमेकांमध्ये भांडायला लागलो, जे ऑलरेडी आपल्या बरोबर घडतं, सोशल मीडियावरती आपण
शी भांडतच आहोत Absolutely. नकळतपणे, आणि ते Absolutely. कोणीतरी तिसरा माणूस कंट्रोल हो, करतोय, बरोबर. कंपनी कंट्रोल करते बरोबर आहे. हे सगळं आपलं बिहेवियर सोशल मीडियावरचं. Absolutely. सो मला वाटतं की हे असंच तशाच दृष्टिकोनातनं मी हाईड फोटोग्राफी Absolutely. म्हणजे I'll just add to that one point. I don't know how to say this. मी थोडासा माझ्याच अगेन्स्ट थोडं वळण घेणार आहे. लेट सी इफ यू वॉन्ट टू एडिट दॅट और नॉट आउट. एक हाईड आहे भारतात की जिथे पक्ष्यांसमोर मासे ठेवले जातात आणि पक्षी त्याच्यात डाईव्ह मारून मासे खातात. ते मी कुठे हे सांगणार नाही किंवा आय डोंट वॉन्ट टू इंडल्ज इन दॅट बिकॉज फॉर ऑब्वियस रिझन्स. पण तिथे लोक जातात, त्यांना ती जी नॅचरलमध्ये जे पूर्वीच्या थोरा मोठ्यांनी जी 2 वर्ष 5 वर्ष 10 वर्ष वाट बघून ती नॅचरल फोटोग्राफी केलेली आहे, ती आजकाल 6,000 4,000 रुपये देऊन ते काढून आणतात. नो डाऊट ते फोटोज खूप सुंदर पण असतात, ते पुढे जाऊन खूप सारे अवॉर्ड्स पण मिळवतात, सगळं मान्य आहे. पण ह्याच्यामध्ये 2 गोष्टी अशा बघायला पाहिजेत की पूर्वीच्या काळी जेव्हा एखादा प्रोफेशनल फोटोग्राफर एका शॉट मागे जर समजा 6 महिने 8 महिने वर्ष 4 वर्ष घालवत असेल तर दॅट वॉज बिकॉज ही वॉज रिअली डेडिकेटेड. तो त्या ॲक्टिव्हिटीशी रिअली डेडिकेटेड होता, त्याच्याकडे भरपूर टाईम होता आणि त्याला ते हवंच होतं. त्याच्या पुढे तो जाऊ शकत नव्हता ते मिळवल्याशिवाय. आजकाल काय झालंय, धकाधकीच्या आयुष्यामध्ये लोक वाईल्ड लाईफ फोटोग्राफी 20% ॲज हॉबी करतात आणि बाकीचे त्यांचे जे कामधंदे करतात ते करतात. लोकांकडे एवढा वेळ नाही आहे पहिली गोष्ट. मग I can compare this very well with like giving features like pre-capture आणि ग्लोबल शटर टू आपल्यासारख्या साध्या किंवा बेसिक फोटोग्राफर्सना ह्या सगळ्या गोष्टी इझिली हातात मिळतात. तसंच आपल्याला नेचर मॅन्युप्युलेटेड नेचर इझिली हातात मिळतंय. सो काही लोक जाऊन ते करून येत आहेत, काही लोकांना ते आवडतंय, काही लोक जस्ट टू बी इन द ट्रेंड म्हणून ते करतायत, किंवा काही लोक फोटोग्राफी त्या माध्यमातून शिकवू शकतात की तुमचा बर्ड इन फ्लाईटला स्पीड किती असला पाहिजे किंवा ती ॲक्शन कशी बघायची. सो याला खूप बघण्याच्या गोष्टी आहेत त्या एका स्पेसिफिक हाईडमधनं जे बाहेर पडतं. सो जेव्हा मी तिथे लोकांना घेऊन जातो तर माझा दाखवण्याचा उद्देश हा असतो लोकांना की आता तो डाईव्ह करणार आहे, तुम्ही बघा तो काय बिहेवियर करतोय आणि तो डाईव्ह मारल्यानंतर तुम्ही शटर बटन प्रेस करा. तुमचे हे एक्झिट्स असले पाहिजेत आणि तिथे मॅन्युअल फोकस चालतं का, ऑटो फोकस चालतं का. सो माय वे ऑफ टेकिंग दॅट हाईड इज टू टीच ॲक्शन फोटोग्राफी विच इज नॉट ऑलवेज पॉसिबल तुमच्या रेग्युलर जंगल सफारीजमध्ये. काही लोक ते म्हणजे आता हाईडवाल्याला पैसे मिळतात म्हणून तो करतोय. सो I hope you understand what I'm trying to say. Yeah, absolutely. So there are a lot of ways in which you can see the situation of hides. लोकांना गणेश गुडीला जायला जमत नाही म्हणून लोक तामिळीमध्ये जात आहेत, किंवा लोकांना नेपाळला जाऊन अमूर फाल्कन काढता येत नाही म्हणून लोक लोणावळ्याला काढतायत, किंवा सो लॉट ऑफ आता आजकाल त्या भिगवणमध्ये तो कुठला तो बर्ड आलाय तो फ्लोरिकन. आता नवीन न्यूज आहे, लेसर फ्लोरिकन सीन इन भिगवण. मग लोक तो लेसर फ्लोरिकन शोधायला इकडे तिकडे फिरण्यापेक्षा भिगवणमध्ये जाऊन तर काढून देत. लोकांकडे वेळ कमी आहे, लोकांना सगळं पटकन अचीव करायचं. अवॉर्ड विनिंग शॉट्स ताबडतोब हवेत. सो दिस इज द ओनली वे इन विच दे विल गेट इट. यू ऑर मी कॅनॉट स्टॉप इट बिकॉज देर आर अदर रिझन्स. पॉलिटिकल बॅकिंग असतं त्या हाईडवाल्याला, अजून काय मी बोलू. कमिंग टू द लास्ट सेक्शन ऑफ दिस कॉन्व्हर्सेशन, मला एक विचारायचं की ॲज अ वाईल्ड लाईफ फोटोग्राफर व्हॉट आर द करिअर ऑपॉर्च्युनिटीज. बिकॉज एक फिल्म आली होती आणि त्या फिल्ममध्ये वाईल्ड लाईफ फोटोग्राफर झाल्यानंतर त्याचं आयुष्य बदलतं असं दिसतं, किंवा वाईल्ड लाईफ फोटोग्राफी बद्दल तो खूप पॅशनेट असतो असं दिसतं. चांगल्यासाठी बदललं का वाईटासाठी? चांगल्यासाठी. You will tell me the name also, by the way. I'll be really interested to know. Yeah, so अशा बऱ्याच फिल्म्स आहेत किंवा अशा बऱ्याचदा अशा प्लॅटफॉर्म्सवरती वाईल्ड लाईफ फोटोग्राफी एक वेगळ्या पद्धतीने पोर्ट्रे केली जाते. म्हणजे आता माय फेवरेट फिल्म अबाउट वाईल्ड लाईफ फोटोग्राफी इज सिक्रेट लाईफ ऑफ वॉल्टर मिटी.
आय लाईक टू टेल यू बिकॉज म्हणजे त्याच्यात ती फिल्म इज नॉट अबाउट वाईल्ड लाईफ फोटोग्राफी बट देर इज वन कॅरेक्टर इन इट who talks about wildlife photography, or he is a photographer who roams around the world taking those Correct. moments, and he takes so many efforts to capture that one moment, and this guy is on hunt, तो त्या फोटोग्राफरला शोधतोय सगळीकडे whatever. It's a beautiful film. तर असं बरेचदा होतं की वाईल्ड लाईफ फोटोग्राफी इज अ व्हेरी ग्लॅमरस फील्ड, वाईल्ड लाईफ फोटोग्राफरचं लाईफ असं असतं, किंवा सोशल मीडियावरती आपल्याला रील्स मध्ये दिसतं की 10-5 लाखाचे कॅमेरे उडवतायत, लेन्स हातात धरतायत, रील्स बनवतायत आणि मग धडधड फोटो काढतायत आणि मग खूप जग फिरतायत. जगात फिरताना त्यांच्या गाड्यांमध्ये असे रांगेत हवी ती लेन्स ऍट डिस्पोजल आहे असं सगळं दिसतं. हे सगळं वाईल्ड लाईफ फोटोग्राफर्सचं उभं राहिलेलं चित्र सोशल मीडियावरती दिसतं, ज्यामुळे अनेक यंग मुलं, स्पेशली यंग मुलं वेड्यासारखी इन्फ्लुएन्स होतात, आईबाबांच्या मागे लागतात किंवा स्वतः मोठमोठी लोन्स काढून ते फोटोग्राफी इक्विपमेंट्स घेण्याच्या मागे लागतात, कारण त्यांना असं वाटतं की वाईल्ड लाईफ फोटोग्राफीमधनं खूप पैसा मिळतो, आपलं लाईफ लॅविश होतं, आपण जग फिरायला लागतो. What is the reality of this? Or are there really such career opportunities for a wildlife photographer? Okay. The only professional wildlife photographer जो आता भारतामध्ये आहे त्याचं नाव माहितीये काय, आणि एकच आहे, Please say it. धृतिमान मुखर्जी. This is well known. This is all over the place. So Dhriman sir is the only professional wildlife photographer in India. बाकीचे लोक किंवा आम्ही काय करतोय तर आम्ही वाईल्ड लाईफच्या बेसिसवरती आम्ही काही आमचे बिझनेसेस स्टार्ट केलेले आहेत असं आपण म्हणू शकतो. की फॉर एक्झाम्पल कोणीतरी टूर ऑपरेटर असतो, मग तो लोकांना घेऊन जातो जंगलात, तो प्राणी पक्षी दाखवून आणतो, त्याचे ते पैसे कमवतो, काय वॉटेवर. माझ्यासारखे काही मेंटॉर्स असतात की जे लोकांना घेऊन जातात आणि तिथे जाऊन वाईल्ड लाईफ फोटोग्राफी कशी करायची हे ते शिकवतात. ओके. मग काही लोक असतात की जे पोस्ट प्रोसेसिंग शिकवतात, की तुम्ही वाईल्ड लाईफ फोटोग्राफी करून आलात की ते प्रोसेस कसे करायचे, नॉट डिरेक्टली रिलेटेड टू डायरेक्ट वाईल्ड लाईफ बट अगेन अ पॅसिव्ह वे ऑफ लुकिंग ॲट वाईल्ड लाईफ. काही लोक वाईल्ड लाईफ फोटोज करून आउट ऑफ इंडिया मोठ्या मोठ्या क्लायंट्सला भरघोस पैशांना विकतात. दे आर ऑल्सो व्हेरी गुड वाईल्ड लाईफ फोटोग्राफर. ऑफकोर्स त्यांचे अदरवाईज फोटोज विकले जाणार नाही. सो दे नो विकण्याच्या ऍस्पेक्टला मी येणार आहे नंतर. हां. सो असे काही लोक आहेत. आता मी एक मजेदार एक्सपिरियन्स सांगतो अँड देन आय विल टेक इट फॉरवर्ड. सो एक माझा असाच एक स्टुडंट होता रॅदर. सो त्यांनी जस्ट 1 वर्षापूर्वी वाईल्ड लाईफ फोटोग्राफी सुरू केली होती आणि आहे बिझनेसमॅन आहे किंवा बिझनेस फॅमिली, बिलॉंग्स टू अ बिग बिझनेस फॅमिली अँड ऑल. पैशांचं काही तसं लोड नाही आहे. आणि मी 2020 मध्ये वाईल्ड लाईफ एंट्री केली आणि एंट्री करतानाच मी सोनीचा तेव्हा जो सगळ्यात बेस्ट कॅमेरा होता तो मी घेतला होता. माझ्याकडे 1 लेन्स 1 बॉडी आणि मी 4 वर्ष ते 1 लेन्स 1 बॉडीवरती झगडलो. ठीक आहे. 4 वर्षात मी काय काय काम केलं जस्ट टू क्युम्युलेट. नाव आय विल से दॅट आय हॅव ambassadorships of 4 brands, which is Sony, Zeiss, Think Tank and your Wacom. Okay, so these are my current holdings in wildlife photography, plus say 1000+ students आणि चाललंय म्हणजे छान. Okay, so this fellow, he came into wildlife photography 1.5 years back. By the time he met me, at the time of 1.5 year time when he met me, he had 4 bodies, 600 mm, 400 mm prime, 70-200, 3-4 छोटे lenses. You ask him and he had it. ठीक है. ह्याच्यातनं पुढे काय हा प्रश्न आहे ना, की इसके आगे मैं क्या करू. मग मी त्याला म्हटलं की वाईल्ड लाईफ फोटोग्राफीमध्ये असं काही देर इज नो डायरेक्ट अर्निंग. यू कॅन थिंक ऑफ लाईक यू नो मे बी making photographs, eventually things will lead to selling of those photographs. किंवा तू थोडा अजून एक्सपिरियन्स घे, अजून 5-6 वर्ष 8 वर्ष, मग शिकवायला ये.
शिकवण्यात हे कर. आय एम टेलिंग यू बाय द एंड ऑफ दिस इज हिज 2 or 2.5 years in wildlife photography, he has started teaching. He has started taking tours. He has started pushing towards brand ambassadorships. I am asking you as a wildlife photographer, does it justify to run behind these things in 2 years' time? आय कांट से आय कांट से बिकॉज मला वाटतं की इट ऑल्सो डिपेंड्स ऑन व्हॉट काइंड ऑफ फोटोग्राफी आर यू डुईंग. But if you say just 2 years in wildlife photography, learning from a mentor, learning from multiple mentors, and if you see the quality of photographs, it is not yet touched to that mark where you can say that you are a mentor. So my answer to this, which is asked by myself, is 2 years is a very short time to enter into mentoring. And ठीक है, tour operators होऊ शकतात की बाबा you just understand who to tap to and you become a tour operator. This is a very good career opportunity. If you get into it, no doubt you'll do good. But mentoring is a very tough kind of career path that anybody chooses in photography, because त्याचे स्वतःचे जे कन्सेप्ट आहेत ते एकदम क्लिअर पाहिजेत. तो काय शिकवतोय, he should doctorate himself and then give it to the students. तिसरं, selling of photos. Again, big money. The only thing is you need to have the right platform to sell that, and once you get that platform, if you have good quality images, they are bound to sell. आणि चौथं म्हणजे like again की बाबा publications मध्ये उतरायचं along with doing wildlife, help to create magazines or writing books or some kind of these kind of pseudo activities that go hand in hand. ओके, कमिंग टू द लास्ट सेक्शन. हे अनएंडिंग आहे कारण फोटोग्राफी माय बिंग माय प्राईम इंटरेस्ट. One more thing I want to add. You mentioned about children going into wildlife photography, जिद्द करून उतरणं. माझा एकच याच्यामध्ये टेक आहे की तुमचं पूर्ण शिक्षण कंप्लीट करा, 4 ते 5 वर्ष नोकरी करा आणि मग वाईल्ड मध्ये उतरा. आई वडिलांवरती कॅमेऱ्याचा बोजा टाकून उतरणं इज नॉट अ गुड वे, कारण यू आर नॉट इन्व्हेस्टिंग इन टू दॅट आर्ट अनलेस अँड अंटिल यू आर इन्व्हेस्टिंग इन दॅट कॅमेरा. फर्स्ट ऑफ ऑल, मी आज उद्या तुला भला मोठा कॅमेरा आणून दिला आणि तुला त्याची आवडच नसेल, जस्ट टू शो युअर ग्लॅमर, जसं तू म्हणला की कॅमेरा ओढून फ्रीज केलेला फोटो किंवा असा पॉइंट केलेला फोटो किंवा कॅमेरा असा खांद्यावर टाकलाय आणि स्लो मोशन मध्ये चालत चालत येणार आहे ते रील, खूप लोक टाकू शकतात. बट इट बॉइल्स डाऊन टू व्हॉट युअर वर्क इज. येस. सो दॅट इज हाऊ चिल्ड्रन शुड गो अहेड विथ दिस. बाकी तसं मी बऱ्यापैकी काउन्सिलिंग करतो मुलांना की 9वी 10वी मुलं येतात कधी कधी की ह्याला वाईल्ड फोटोग्राफी करायची, यांनी करावी का. तर माझं असं म्हणणं नाही, पण तुम्ही जर समजा तो ट्रेट वाईल्ड फोटो किंवा फोटोग्राफीचा ट्रेट जर समजा यंग एज पासून दाखवत, असं असतात काही मुलं की ज्यांना ड्रॉइंग खूप सुंदर जमतं, पण उगाच ते पोस्ट ग्रॅज्युएशन नंतर मास्टर आणि हे करत बसण्यापेक्षा इफ दे आर रिअली इन टू दॅट, why to waste time, why to waste those golden years. Correct. Get into it right then and there. Correct. पण तो ट्रेड बाहेर दिसला पाहिजे की तुमची फोटोग्राफी तेवढी स्ट्रॉंग आहे, प्री व्हिज्युअलायझेशन एवढं स्ट्रॉंग आहे. मी तर आता म्हणतो की मी उगाच वेळ वाया घालवला. मी पोस्ट ग्रॅज्युएशन झाल्यानंतर मी UK ला जाऊन मास्टर्स केलं. मी मास्टर्स करून आल्यानंतर मी 2-3 जॉब्स केले, मग मी ह्याच्यात शिरलो. आय वेस्टेड माय टाइम. इफ आय वुड हॅव स्टार्टेड देन अँड देअर आफ्टर कम्प्लिटिंग माय 12th, I would have been somewhere different at the moment. सो फोटोग्राफी आणि त्यात वाईल्ड लाईफ, त्या दोन्ही गोष्टी जवळच्या असल्यामुळे आय थिंक हे डिस्कशन, ही कॉन्व्हर्सेशन अनएंडिंग आहेत.
पण आत्ता आय जस्ट फील की वी कॅन कंटिन्यू, वी कॅन हॅव यू, वी कॅन इन्व्हाइट यू फॉर अनदर पॉडकास्ट सेशन, ज्यामध्ये आपण अजून काही गोष्टींबद्दल इन डेप्थ बोलूया. पण बिफोर एंडिंग दिस पॉडकास्ट, आय जस्ट वॉन्ट टू आस्क यू, काय असे प्लॅटफॉर्म्स आहेत जिथे फोटोग्राफर्स त्यांचे फोटो सेल करू शकतात, स्पेशली वाईल्ड लाईफ फोटोग्राफर्स? ओके, सो फाईन आर्ट अमेरिका आहे. वेन टॉकिंग अबाउट स्टॉक इमेजेस, फाईन आर्ट अमेरिका आहे, गेटी आहे, ॲडोबी स्टॉक इमेजेस आहेत. त्यानंतर यू कॅन अगेन तुम्ही एखाद्या आर्ट क्युरेटरला अप्रोच करून तुम्ही तुमच्या फ्रेम्स त्याच्या थ्रू सेल करू शकता. किंवा आपल्याकडे बरेच सारे हाय एंड फ्रेमिंग शॉप्स आहेत, आनंद फ्रेम्स वगैरे. सो ते तुमचे फोटोज परचेस करून दे कॅन सेल इट फॉर यू. फॉर जसं मी म्हटलं, जसं गेटी, फाईन आर्ट अमेरिका वगैरे हे सगळं आहे. सो त्याच्यावरती तुम्ही फोटोज अपलोड करून यू कॅन सेल इट फॉर एक्सक्लुझिव्ह और नॉन एक्सक्लुझिव्ह लायसन्सेस. देन अजून म्हणजे मॅगझिन्स तुम्हाला अप्रोच करू शकतात, न्यूजपेपर्स अप्रोच करू शकतात. So a lot of options. You can print some images from your own stock and put it on social media की मला हे माझे हे इमेजेस प्रिंट फॉर सेल असं करून मग तुम्ही ह्या लाईनमध्ये तुम्ही शिरू शकता. सो असे काही ॲव्हेन्यूज आहेत, पण ते इंडियामध्ये तेवढे आपण हॉस्पिटल्स आणि हॉटेल्समध्ये तेवढे बघतो. पण असं म्हणतात भारतात की किंवा आपल्या ह्याच्यामध्ये की वाघाचा फोटो घरात लावू नये. ऐकलंय कधी? नाही. हां, सो असं म्हणतात की वाघाचा फोटो घरात लावू नये किंवा सापांचे फोटो घरात लावू नये किंवा हे प्रत्येक ह्याचे बिलीफ्स असतात की वाघ हा नेहमी इट इज अ साईन ऑफ ॲग्रेशन. सो ॲग्रेशन वाढतं आणि बरेच लोक लावत नाही. मग लोकांना काय आवडतं तर फाईन आर्ट प्रिंट्स लावतात, सिल्युएटमध्ये हत्ती दिसतोय असे सो तेवढं अजून असं खळबळवून लोकांना जागं केलं पाहिजे की यू शुड बिकम कनोझियर्स ऑफ आर्ट इन वाईल्ड लाईफ. ॲटलिस्ट इन इंडिया इट विल हेल्प द आर्टिस्ट ऑल्सो टू सस्टेन. अनुपम, थँक्यू सो मच जंगल एकोजमध्ये आल्याबद्दल आणि या पॉडकास्टमध्ये तुझे व्ह्यूज, तुझं एक्सपर्टीज, ऑलमोस्ट एक क्लासरूम चालू आहे असं वाटत होतं मला हा अख्खा पॉडकास्ट चालू असताना. हाऊ डू यू फील अबाउट जंगल एकोज, दिस इनिशिएटिव्ह दॅट वी हॅव स्टार्टेड? आम्ही वाईल्ड लाईफ रिलेटेड, नेचर रिलेटेड गोष्टी लोकांसमोर आणायचा प्रयत्न करतोय, त्याची दुसरी बाजू, त्याची खरी बाजू दाखवायचा प्रयत्न करतोय. व्हॉट डू यू फील? Okay. So first of all, I thank you for considering to call me to do this podcast. मला जेव्हा फोन आला होता तेव्हा आय वॉज जस्ट प्लॅनिंग टू ट्रॅव्हल टू दुधवा किशनपूर आणि मला असं आलं की अरे बापरे, पॉडकास्ट, आय हॅव नेव्हर डन दिस. सो बट आय नेव्हर न्यू हाऊ इट वेंट थ्रू. किती वेळ कसा गेला हे मला पण नाही कळलं. I thank the entire team of Jungle Echoes. Each and every person over here, I hope he has also got to understand a little bit more than what, he has not heard. And it was a fantastic experience. Even I learned a lot of few things from you when it comes to conservation and काय तुझ्या लाईक्स आहेत, डिसलाईक्स आहेत, त्याच्यामध्ये मला हे समजलं की काय काय असू शकतं. म्हणजे एक एक छोटी छोटी टर्म पण इट कॅन रेज लॉट ऑफ क्वेश्चन्स अँड लॉट ऑफ आयडियाज. सो आय थँक यू ऑल अँड इट वॉज अ फॅन्टॅस्टिक एक्सपिरियन्स. द टीम इज टेकिंग अ लॉट ऑफ एफर्ट्स टू क्रिएट ब्युटिफुल एक्सपिरियन्सेस थ्रू दीज पॉडकास्ट अँड दिस इज अ ट्रू आय वुड से step towards conservation in wildlife. I take this ki at least giving this kind of or making this kind of information open to people is a effort in itself. So hats off guys. थँक यू सो मच फॉर कमिंग. नेचर वॉक आउटडोर्स कडनं काही गिफ्ट्स आलेली आहेत. दे आर गिफ्टिंग पार्टनर्स ऑफ दिस पॉडकास्ट. सो विल्डरनेस वाईल्ड लाईफ ऑफ पुणे डिस्ट्रिक्ट नावाचं एक पुस्तक आहे, अनुज खरे आणि राजीव पंडित यांनी लिहिलेलं. देन रेप्टाइल्स ऑफ गुजरात, निलिम कुमार खैरे सरांचं हे पुस्तक आहे. आनंद जंजळे सरांचं पोर्ट्रेट ऑफ वाईल्ड इंडिया हे
पुस्तक आहे. मस्त गेलंय. वी होप यू लाईक इट. अँड ऑल्सो द महुआ स्टोर इज अ गिफ्टिंग पार्टनर फॉर दिस पॉडकास्ट. सो महुआ स्टोर कडनं हे एक गिफ्ट थँक्यू. तुझ्यासाठी आलेलं आहे. Thank you. सो थँक्यू सो मच फॉर कमिंग टू जंगल एकोज. आय एम लुकिंग फॉरवर्ड टू सी यू अगेन ऑन दिस पॉडकास्ट. बाय द वे माझा शर्ट कसा वाटला? अरे ग्रेट आहे, आउटस्टँडिंग आहे. बट दिस ब्रँड, Yeah. आय थिंक वी बोथ आर वेअरिंग द सेम ब्रँड. येस. आय होप दिस ब्रँड इज वॉचिंग. आय एम नॉट गोना टेक दर नेम. Yeah. त्या ब्रँडचं नाव नाही घेणार आहे मी अजून. दे विल नो दॅट दे वी आर युजिंग शर्ट्स. बट जर त्या ब्रँडचं लक्ष असेल आपल्याकडे तर आय होप ह्या पॉडकास्टला त्यांच्याकडनं कधीतरी स्पॉन्सरशिप येईल. Definitely. इट्स इन अ फन वे, बट absolutely. दे आर डुईंग ग्रेट. But we Stuff. need such kind of good sponsorships for this initiative to go ahead. येस, कारण About conservation ह्या and- पॉडकास्टच्या मागे सी द टीम दॅट यू सी हिअर, हे सगळेजण स्टुडंट्स आहेत, काही जण प्रोफेशनली काम करतायत, सगळेजण आपापलं लाईफ वर्क Correct. बॅलन्स सांभाळून ह्या पॉडकास्ट मध्ये इन्व्हॉल्व्ह झालेले आहेत. बरोबर. आणि द ओनली कन्सर्न ऑर द ओनली मोटिव्ह बिहाइंड दिस पॉडकास्ट, हे पॉडकास्ट लोकांपर्यंत आणण्याचं कारण हेच आहे की ज्या आजूबाजूच्या परिस्थितींबद्दल आपण नुसतं बघतोय किंवा अनुभवतोय, म्हणजे क्लायमेट चेंज आहे, आपल्या आजूबाजूला घडणाऱ्या बायोडायव्हर्सिटी मधले Absolutely. होणारे बदल आहेत, भयंकर. किंवा आजकाल आपण बघतोय की वेदर शिफ्ट व्हायला लागलेत. आपल्याकडे भारत इतका समृद्ध देश आहे, भारतामध्ये 3 ऋतुचक्र आपल्याला बघायला मिळतात. करेक्ट. सगळ्या व्हेरी लकी इन फॅक्ट. हो, आपल्याला 3 ऋतुचक्र बघायला बरोबर. मिळतात. वेगवेगळ्या इकोसिस्टम्स बघायला मिळतात. वेगवेगळे टेरेन्स बघायला मिळतात. हे सगळं Flora, भारतात fauna आहे. सगळंच हिस्ट्री आहे. आहे. म्हणजे भारत आपला देश म्हणून इज रिच इन Absolutely. डायव्हर्सिटी. जैवविविधतेमध्ये आपण खूप श्रीमंत आहोत. इनफॅक्ट आम्हाला आमच्या पॉडकास्टच्या प्रवासामध्येच आशिष म्हणून आमचा एक मित्र आला होता, त्याच्याकडनं कळलं की भारत गवतांच्या वेगवेगळ्या स्पेशीज बाबतीत सुद्धा खूप समृद्ध आहे. ग्रासलँड आणि सवाना व्हेरी सुद्धा इम्पॉर्टंट ऍस्पेक्ट ऑफ मोठी इकोसिस्टम आहे आपल्या भारतातली. I'll add to this. If you save the grasslands, you're going to save the tigers and the wolves. Yes. If you eradicate grasslands, slowly these are the top tier in the food chain. If they die, everything will eventually collapse. एक्झॅक्टली. सो हाच आमचा प्रयत्न आहे, जंगल एकोज थ्रू लोकांपर्यंत ही इन्फॉर्मेशन जास्तीत जास्त पोहोचावी, जेणेकरून आपल्या आजूबाजूचं पर्यावरण तरी बिलकुल. सांभाळायला, त्याच्या बाबतीत निदान थोडंसं डोळसपणे त्याच्याकडे Correct. बघायला, अभ्यासपूर्ण पद्धतीने बघता यायला लोकांना Absolutely. मदत व्हावी. साध्या Absolutely. सोप्या भाषेत त्यांना हे कळावं, जे Correct. पुस्तकांमध्ये, शाळांमध्ये, कॉलेजेसमध्ये कदाचित शिकायला मिळणार नाही. Correct. ते हा 1-1.5-2 तासाचा एपिसोड बघून कदाचित त्यांना शिकता येईल. हा बरोबर. आमचा एक प्रामाणिक एफर्ट आहे. Correct. आणि त्याच्यासाठी जिथून कुठून आम्हाला Yeah, मदत yeah, मिळेल ती absolutely. अप्रिशिएटेडच आहे. सो Absolutely. थँक्यू वन्स अगेन Thank फॉर you so कमिंग हिअर. much. अँड वी आर ग्लॅड दॅट यू वर Yes. पार्ट ऑफ दिस जंगल एकोज जर्नी. I am really honored. थँक्यू. Thank you so much. जंगल एकोज. जंगलातल्या अनेक गोष्टींबद्दल आपल्याला इधर खूप माहिती असते किंवा खूप कमी माहिती असते. पण जी लोक ह्या जंगलांमध्ये वारंवार जात असतात, ह्या जंगलांमधल्या वेगवेगळ्या एलिमेंट्सवरती अभ्यास करत असतात, रिसर्च करत असतात, PhD करत असतात, ह्या जंगलांमधल्या जंगली प्राण्यांबरोबर आपलं अख्खं आयुष्य घालवतात, अशा माणसांशी गप्पा मारून आम्ही या जंगलाची खरी ओळख तुम्हा सर्वांसोबत शेअर करतो. जंगल एकोजचे हे भाग तुम्हाला जर आवडत असतील तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब कराच. आणि ही जंगलाबद्दलची आणि संवर्धनाबद्दलची जी काही माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतोय ती इतरही नागरिकांपर्यंत तितक्याच प्रेमाने पोहोचवा.